नमस्कार. आज आपण बनवणार आहोत दाल पकवान. त्यासाठी लागणारे साहित्य: मैदा, चना डाळ, बारीक शेव, कोथिंबीर, कांदा, मीठ, तेल, पाणी, तिखट. पीठ मळून घेऊ. आता आपण ओवा, चवीनुसार मीठ, पाणी, तेल टाकून घेणार आहोत आपण थोडंसं याच्यात. घट्ट मळून घ्यायचं आहे आपल्याला पीठ. मैदा घेतला आहे आपण इथे. मैदा आपण व्यवस्थित असं मळून घेतलेला आहे. आता त्याला 10 ते 15 मिनिटासाठी साईडला ठेवू. पकवानसाठी आपण पुरी लाटून घेऊ. गोल लाटून घ्यायची आपल्याला पुरी पकवानसाठी. पकवानसाठी आपण पुरी लाटून घेतलेली आहे. आता ती तळून घेऊ. छान लाल अशी पुरी तळून घ्यायची आपल्याला, लालसर. लालसर आपली पुरी तळून झालेली आहे. खस्त्यासाठी पुरी ही लालसर तळून झालेली आहे पकवानसाठी. आता आपण ती काढून घेऊ. डाळ पकवानसाठी लागणारी हरभऱ्याची डाळ आपण ती शिजवून घेतलेली आहे. दाल पकवानसाठी आपण पुरी लाटून घेतली होती आणि हरभऱ्याची डाळ जी शिजवून घेतली होती आपण, ती आपण रवीच्या साहाय्याने बारीक करून घेतली आहे. आता ती आपण पुरीवर लावून घेऊ. ही जी डाळ आहे ही पुरीवर चांगल्या प्रकारे आपल्याला लावून घ्यायची आहे. आता आपण त्याच्यावर कांदा, कोथिंबीर आणि बारीक शेव टाकून घेणार.
तिखट थोडं टाकून घेऊ. आपला दाल पकवान तयार आहे. रेसिपी आवडल्यास अवश्य ट्राय करा. सोनल रेसिपीज यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. धन्यवाद.